बोलणं कमी आणि काम जास्त अशी माणसं आपलं काम अगदी प्रामाणिकपणे करत असतात। असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे किरण उर्फ भैया सामंत। राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांच्यासोबत कोकणातील जनतेचे प्रश्न सोडवत असताना त्यांनी कोकणातल्या वाडी वस्तीपर्यंत आपला दांडगा जनसंपर्क निर्माण केला। त्यामुळे त्यांचं नाव आता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त चर्चेत आहे। रत्नागिरी सारख्या जिल्ह्यात मच्छीमार, शेतकरी यांच्यासह पर्यटन व्यावसायिक, सर्वसामान्य कोकणवासीय यांच्या अनेक समस्या आहेत। या समस्या मार्गी लावण्याचं काम तसं कोणत्याही नेतृत्वाला आव्हानात्मकच आहे, परंतु भैया सामंत यांनी हे करून दाखवलं। प्रत्येक गावात आपल्या कार्यकर्त्यांचं अतिशय भक्कम असं जाळं त्यांनी तयार केलं। या माध्यमातून त्यांनी आपला मोठा चाहता वर्गही तयार केला। युवकांसाठी विविध कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा, रोजगार मेळावे आयोजित करत त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं। मच्छीमारांच्या समस्या सोडवण्यासाठी तर ते सदैव तत्पर असतात। त्यांच्या कामाचा धडाका आणि अफाट जनसंपर्क यामुळे यशस्वी उद्योजक आणि सर्वांना आपलं वाटणारं नेतृत्व म्हणून किरण सामंत यांचा लौकिक आहे। कोकणात मुख्य समस्या म्हणजे रोजगार। यासाठी आता पर्यटन व्यवसाय सक्षम करणं हा अत्यंत प्रभावी उपाय। त्यामुळे सध्या त्यांनी या माध्यमातून आपल्या कामाला सुरुवात केली आहे। याच कामाची दखल घेऊन त्यांची सिंधुरत्न या कोकणवासियांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या योजनेच्या राज्य सदस्यपदी निवड झाली आहे। तातडीनं निर्णय घेणारं आणि लगेच अंमलबजावणी करणारं एक उमद नेतृत्व भैया सामंत यांच्या रूपानं या योजनेला लाभल्यामुळे आता बदल दिसू लागलाय। पर्यटनाबरोबरच मच्छीमार, शेतकरी, व्यावसायिक, युवक, महिला यांच्या सक्षमीकरणासाठी अनेक चांगले कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून येत आहेत। त्यांचे बंधू उदय सामंत राज्याचे उद्योग मंत्री असल्यामुळे कोकणातील बेरोजगारांसाठी त्यांच्या माध्यमातून नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होत आहेत। सर्वसामान्य जनतेचं आशास्थान असलेलं हे धडाडीचं नेतृत्व आज चर्चेत आहे, ते रत्नागिरी सिंधुदुर्गच्या खासदारकीच्या माध्यमातून। जनतेसाठी अथकपणे कार्यरत असणारं, धाडसानं निर्णय घेणारं आणि तितक्याच गतीनं त्याची अंमलबजावणी करणारं, सर्वसामान्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणारं आणि अवघ्या कोकणात आपला एक मोठा चाहता वर्ग अल्पावधीत मिळवणारं किरण सामंत यांचं नेतृत्व आहे। संधी मिळाल्यास त्याचं सोनं करण्याची धमक नक्कीच किरण सामंत यांच्यात आहे। अशा या कर्तृत्ववान नेतृत्वास टीम कोकण 7 लाईव्ह कडून वाढदिनी लक्ष शुभेच्छा। श्री किरण भैया सामंत साहेब उद्योजक, सिव्हिल इंजिनियर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री दीपक वसंत केसरकर, मंत्री शालेय शिक्षण, मराठी भाषा, पालकमंत्री, मुंबई शहर। श्री किरण भैया सामंत साहेब उद्योजक, सिव्हिल इंजिनियर, वेंगुर्ल्याच्या सुपुत्राला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक शिवसेना, सिंधुदुर्ग। श्री किरण भैया सामंत साहेब उद्योजक, सिव्हिल इंजिनियर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक वर्षा कुडाळकर, महिला जिल्हा प्रमुख, शिवसेना। श्री किरण भैया सामंत साहेब उद्योजक, सिव्हिल इंजिनियर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक श्री विशाल प्रभाकर परब, भाजप युवा नेते, युवा उद्योजक तथा उपाध्यक्ष, भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, हिंद मराठा महासंघ, सिंधुदुर्ग।